तिचा संघर्ष तिला अधिक कणखर करणारा, तिची जिद्द संकटांनाही माघारी फिरवणारी, तिचे परिश्रम ध्येयपूर्तीसाठी झपाटून टाकणारे, तिची स्वप्न आकाशाला गवसणी घालणारी, तिचं अस्तित्व सर्वार्थानं वेगळं ठरवणारं, तिची कहाणी तिच्या यशाची. नवरात्रीनिमित्त कोकण साद लाईव्हचा खास शो तू चाल पुढं. मी आली आता खानोलीत. मी भेटायला आली आहे त्या मुलीला जिनं आपल्या हातांनी निर्माण केली आहे स्वतःची वेगळी ओळख. पुरुषी वर्चस्व असलेल्या कलेत देखील तेवढ्याच ताकदीनं तिनं स्वतःची वेगळी छाप उमटवली आहे. कोकण साद लाईव्हच्या नवरात्री निमित्त या खास शो मध्ये जाणून घेणार आहोत तिच्याविषयी. जिच्या हातात आहे जादू, जबरदस्त एनर्जी, सहजतेनं पडणारी थाप, त्या थापेवर निर्माण होणारा नाद आणि त्या नादानं दशावताराच्या मंचावर घ्यायला लावली स्वतःची दखल. सोशल मीडियावर झाली व्हायरल, ठरली दशावतारातील पहिली महिला पखवाज वादक. ती आहे भाविका खानोलकर. वा भाविका, खूप सुंदर वाजवलंयस तू आणि तुझं वादन आम्ही सगळेजण बघतच असतो. पण आता तुझ्या प्रवासाविषयी आपण बोलूया. मला चांगलं आठवतंय, कोरोनाची लाट ओसरत होती आणि पुन्हा एकदा दशावतार कलेला ऊर्जितावस्था मिळत होती. मात्र त्यावेळी आम्हाला सगळ्यांनाच एक आश्चर्याचा धक्का बसलेला, कारण दशावताराच्या रंगमंचावर एक मुलगी आम्हाला ते सुद्धा पखवाज वादन करताना दिसत होती आणि दशावतारात रंग भरत होती आणि ती होती अर्थात भाविका खानोलकर. आणि तो क्षण तुझ्यासाठी नेमका कसा होता? तो तुझा पहिला रंगमंचावरचा, दशावताराच्या रंगमंचावरचा पखवाज वादनाचा अनुभव काय होता? दशावताराच्या रंगमंचावरचा अनुभव म्हणजे मला आधी भीती होती थोडी, पण आई वडिलांचा सपोर्ट असल्यामुळे मी ते करू शकले. आणि माझी जेव्हा याच मंदिरामध्ये मी दशावताराची पहिली आरती वाजवली आणि या मंदिरामध्ये आरतीला माझ्या रसिक प्रेक्षक जसे नाटक बघायला होते तशी आरती बघायला होते. त्यामुळे त्याच्यात तिप्पट लोकही नाटक बघायला होती, त्यामुळे भीती होती मनात. पण त्या दिवशी माझे गुरु म्हणजे माझे आई वडील निलेश पेडणेकर सर आणि मी जसं दशावतार ज्यांच्याकडे शिकले ते प्रल्हाद हळदणकर यांनी मला खूप सपोर्ट केला, खूप सांभाळून घेतलं आणि माझा अनुभव मग चांगलाच असा होता. पण त्यावेळी समोर खचाखच भरलेले प्रेक्षक असतील आणि तू पहिल्यांदाच ते दशावतारात वाजवत होतीस, बरोबर? पण हे सगळं करत असताना अचानक सोशल मीडियावर जे काही व्हिडिओ व्हायरल होऊ लागलेत ते तुझ्यापर्यंत नेमकं कधी पोहोचलेत? पण मला याची कल्पनाही नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी नाट्यप्रयोग होता आणि रविवारी ते व्हिडिओ व्हायरल झाले. आणि सोमवारी ज्यावेळी मी कॉलेजला गेले त्यावेळी माझ्या मॅडमांनी म्हणजे माझ्या शालेय शिक्षणातल्या गुरूंनी जेव्हा माझा सत्कार केला त्यावेळी मला कळलं की माझे व्हिडिओ व्हायरल झाले आणि मी फेमस झाले, म्हणून माझ्या सरांनी माझा सत्कार केला. कारण त्यावेळी मी मोबाईल वापरत नव्हते, आता माझ्याकडे मोबाईल आहे, पण त्यावेळी मला कसलीच कल्पना नव्हती. ज्यावेळी मी कॉलेजमध्ये गेले, 12वीला होते मी, आणि माझे 10वी 12वीचे शिक्षक सगळे एकत्र माझ्या वर्गात आले आणि जेव्हा आमचे मुख्याध्यापक वालालकर मॅडम होते त्यांनी येऊन मला अभिनंदन केलं आणि माझा सत्कार केला. माझ्या गुरूंचाही सत्कार त्यावेळी केला. त्यावेळी मला कळलं की मी पब्लिक फेमस झाले, म्हणून त्यांनी माझा सत्कार केला.
पण तुझ्या मित्रमैत्रिणींचा नेमकं काय प्रतिसाद होता तुला या सगळ्यानंतर, किंवा गावातली लोक असतील जी तुला भेटत असतील आणि सांगत असतील आम्ही तुझे व्हिडिओ बघितलेत, काय वाटतं त्यावेळी? अजूनही लोक सांगतात, त्यावेळी भारी वाटतं. आणि आईवडिलांच्या समोर सांगितलं की तेवढाच आईवडिलांनाही आनंद वाटतो की हां बाबा माझी मुलगी आता असे काहीतरी करते, त्यामुळे असं भारी वाटतं ऐकायला पण. आणि मित्रमैत्रिणी सुद्धा खूप सांभाळून घेतात. एखाद्या वेळेस जर मी नाटक करून कॉलेज चुकवलं, शक्यतो चुकवत नाही पण चुकवलं तर तो अभ्यास मला सांगतात, किंवा एखादी नोटबुक वगैरे आणायला सांगितली तर ती आठवणीने मला मेसेज करतात की उद्या अशी अशी नोटबुक आणायला सांगितली. खूप मित्रमैत्रिणी पण मदत करतात. पण जेव्हा आता पखवाज वादन म्हटल्यानंतर आपण बघतो की शक्यतो ते पुरुषच करतात किंवा मुलंच साधारण पखवाज वाजवताना दिसतात. तू असं कधी ठरवलंस की तुला पखवाजच वादन करायचं आणि असं का वाटलं तुला की आपण हे काहीतरी वेगळं करू शकतो असं? मी जेव्हा 7वीला होते तेव्हा मी आणि माझी बहीण आम्ही मराठी शाळेला जात होतो. त्यावेळी आम्हाला सकाळी असा विषय आला, त्यावर पप्पांनी विचारलं की जाणार का तुम्ही शिकायला? तेव्हा आम्ही बोललो हो जातो. तर ती तबला शिकायला जात होती, मी पखवाज शिकायला जात होते आणि माझी मोठी बहीण पेटी शिकायला जात होती. मग त्यानंतर मोठी बहिणीचं लग्न झाल्यावर लहानग्या बहिणीने पेटी शिकायला घेतली आणि मी मग त्यातूनच पखवाज शिकले. आणि घरात आजोबा दशावतार वादक होते, काका वादक होते आणि पप्पा माझे कलाकार होते, त्यामुळे वारसाही मिळत गेला. आणि अशी म्हणजे पप्पांची इच्छा होती की आमच्या नंतर कोणीतरी आमच्या पिढीने कोणीतरी दशावतारात वादन करावं, म्हणून त्यांच्या इच्छेसाठी आणि माझी इच्छा झाली म्हणून मी दशावतार वादन कंटिन्यू केलं. साधारण तू 7वी पासून शिकायला सुरुवात केलीस, मग त्यावेळी कसे तुझे क्लासेस व्हायचे आणि आता नेमकं तू पखवाज मधलं नेमकं काय शिकतेस, म्हणजे कुठल्या स्टेजवर तू आता आली आहेस? त्यावेळी सोमवारचा क्लास असायचा आणि आता सर आमचे वेतूर हायस्कूलला शिक्षक असल्यामुळे रविवारचा क्लास असतो. आणि त्यावेळी मी शास्त्रीय शिकत होती आणि आताही शिकत आहे. आणि आता विशारद प्रथमला मी परीक्षेचा फॉर्म भरणार आहे, विशारद मला व्हायचं आहे, त्यामुळे आता विशारदचा फॉर्म मी भरणार. तुझे गुरु कोण म्हटलंस तू यामध्ये? श्री निलेश पेडणेकर सर. ते आता कुठे असतात? ते वांगणी विंगूरला आमच्याच. मग ते त्यांचं तुला कसं काय मार्गदर्शन मिळतं या सगळ्यामध्ये? ते पप्पांचे मित्र होते, त्यांनी म्हणजे पप्पाने त्यांना विचारलं की शिकवायला आणू का, तर ते बोलले घेऊन ये म्हणून. आणि खूप त्यांनी पण मदत केली, प्रत्येक बारकावे त्यांनी माझ्याकडून घेतले. एखादी चूक असेल तर ती सांगायचे. त्यानंतर परीक्षेवेळी तर ते माझ्यासाठी असा क्लास ठेवायचे. आपण शाळेतून लवकर यायचे मधल्या वारांना, म्हणजे बुधवार शनिवार अशा वेळी ते, आणि 15 ऑगस्टची वगैरे सुट्टी मिळाली तर ते यायचे आणि माझी परीक्षेची तयारी करून घ्यायचे. बरोबर क्लासचे विद्यार्थी पण असायचे, सर नसले तर क्लासचे विद्यार्थी येऊन माझ्याकडून ते करून घ्यायचे. आणि सगळ्या परीक्षा मी फर्स्ट रँकमध्येच पास झाले पखवाजच्या. बरोबर. आता तू सांगितलंस की घरात सुद्धा तसंच वातावरण आहे, मग तू प्रॅक्टिस वगैरे कधी करतेस आणि त्यानंतर घरात बाकीच्यांना, आता आई वगैरे ह्यांचं कसं काय तुला सपोर्ट असतो? आईचा सपोर्ट आहे, पप्पांचा सपोर्ट आहे. बहीण आणि मी संध्याकाळी मी कॉलेजमधून संध्याकाळी म्हणजे दुपारी येते आणि दुपारी थोडी फ्रेश वगैरे झाली की मग आम्ही प्रॅक्टिसला बसतो. 4 वाजता प्रॅक्टिसला बसलो की 6-6:30 पर्यंत आमची प्रॅक्टिस चालते. मग अभ्यास वगैरे काय असेल ते. आणि घरच्यांचं म्हणाल तर त्यांनी पहिल्यापासूनच सपोर्ट केला. पण जेव्हा तुला त्यांनी सांगितलं बाबांनी की तुला आता पखवाज तू हे कर किंवा तुला ते करायचं आहे, तुला काय वाटत होतं? म्हणजे तुझ्या मनात नेमकं काय होतं? मला पब्लिसिटी मिळेल हे माहीत नव्हतं, पण मला पखवाज वाजवायचा होता. दशावतार जमेल की नाही हे सुद्धा माहीत नव्हतं. पण पप्पांनी मला ते यूट्यूबच्या माध्यमातून जे शॉर्ट मिळायचे किंवा कोणी अपलोड केलेले व्हिडिओ मिळायचे ते पप्पा डाउनलोड करायचे आणि मला दाखवायचे. मग मला वाटायचं की असंही वाजवायला पाहिजे, असंही यायला पाहिजे. मग ते शिकून ऐकून मी त्या प्रल्हाद हळदणकरांकडे गेले. मग त्यांनी मला सांगितलं की हे बोल असे वापरायचे, दुःखी गाण्याला असं लावायचं, लंगारला असं लावायचं. त्यांनी जेव्हा सांगितलं तेव्हा मग ते कळत गेलं. बरोबर. पण भाविका, एकतर पखवाज वादन म्हणजे प्रचंड ताकद लागते,
एनर्जी लागते आणि त्यात तू दशावताराचं पखवाज वादन करतेस. म्हणजे एकतर कुठली स्क्रिप्ट नाही आहे तुझ्याकडे किंवा कोण कधी येईल आणि कुठलं गाणं म्हणेल याची सुद्धा तुला कल्पना नसते. म्हणजे जसं तिथं काय काय घडतंय त्यावरून तुला ठरवायचं आहे की कधी काय वाजवायचं आहे. तर तू हे सगळं कसं जमवतेस? आणि मला हे सगळे तुझे व्हेरिएशन्स आहेत म्हणजे दशावतारामध्ये कुठले वेगवेगळे प्रकार असतील वादनाचे ते आम्हाला आता बघायला नक्की आवडतील. नक्कीच. मी तुम्हाला पहिल्यांदा धमार वाजवून दाखवते ज्यावर विलन एंट्री करतो. यावर विलन एंट्री करतो. हे दमदारच असतं. आणि दशावतारामध्ये लंगार सांगायचा गेला तर लंगार तो जो हार्मोनियमवर असतो तो म्हणतो, पण लंगाराचा ठेका हा 3 ठेक्यात म्हणजे 3 पावलात पडला जातो. यावर लंगार वाजवला जातो. आणखीन काय प्रकार असतात या सगळ्या? त्यावर झंपा असतो म्हणजे जो वीरश्री गीत म्हटले जाते. त्यानंतर शृंगार म्हणजे प्रेमगीत. त्यानंतर वनशोभा गीत असे. आणि सुरुवातीचं स्तवन, म्युझिक, ठुमरी हे संगीत साथी. आणि त्यातले प्रकार आम्हाला आता बघायला मिळतील. शृंगार गीत म्हणजे त्यासाठी म्हणजे जे लेडीज पार्ट करतात त्यांच्यावर अवलंबून असतं. ते त्या प्रक्रियेसोबत आणि असं गाण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ते माहोल तयार करतात. त्यांना आम्ही साथ देतो. बरोबर. त्यातला एक प्रकार दाखवशील वाजून? त्यातला एक प्रकार तुम्हाला ठुमरी मी दाखवू शकते. आणि तू जसं मी मगाशी आता म्हटलं की ताकद लागते, एनर्जी लागते, तर नेमकं कुठल्या गोष्टींचा तुला जास्त काळजी घ्यावी लागते, कुठल्या गोष्टींचा तुला वापर करावा लागतो या सगळ्यांमध्ये? जेव्हा आम्ही लंगार वाजवतो तेव्हाची ही थाप मारतो तेव्हा या थापीवर जोर करावा लागतो लंगारमध्ये. तसंच धमर जेव्हा वाजवतो जेव्हा हे पुढचे कोकाकिकीचे जेव्हा बोल वाजतात तेव्हा त्यांना आम्हाला जोर करावा लागतो. तर त्यांना ती म्हणजे एनर्जी मिळते की असं नाचत आलं पाहिजे. एखाद्या माझ्या धमारवर तर बरेच दशावतारी नाचत येतात आणि सांगतात की तू पारंपरिक पद्धतीचं वाजवतेस. मग पारंपरिक आणि आता जे शास्त्रीय पद्धतीचं आहे तर त्यात काय फरक असतो? शास्त्रीय म्हणजे त्यात इनोव्हेशन जे येत जातात ते त्यात ऍड केले जातात. आणि पारंपरिक म्हणजे जे जुन्या पद्धतीत वाजवले जातात. म्हणजे आता तशी दशावतारामध्ये जुनी पद्धत राहिली नाहीये, पण जुन्या पद्धतीने जे वाजवले जातात तेच मी जास्त फॉलो करते. मग आता तू त्यातलं काही आम्हाला दाखवशील? जुन्या पद्धतीचा ठुमरीचा ठेका आहे. हा ठुमरीचा जुना पद्धतीचा प्रकार आहे. आणि त्यात आता आलाय तो सुंदर. भाविका, तू अगदी सहजतेनं मला हे दाखवतेस. कधी कुठलं काय बदल करायचा आहे तू सहज करून दाखवतेस. फार मस्त वाटते आणि हे ऐकत राहावं असं वाटतंय. खरं तर मला असं होतं की आपण आता बोलूया नको, भाविकाचं फक्त वादन ऐकत बसूया. पण आपल्याला आता बोलायचं आहे, तुझ्याविषयी आणखीन माहिती घ्यायची आहे. तू आता म्हटलंस की तू कॉलेज करतेस. मग आता तू कुठल्या इयत्तेला आहे? मी लास्ट इयर 15वीला. हां. मग आता हे कॉलेज, त्यानंतर दशावताराचे रात्रीचे प्रयोग आणि त्यात एक्झाम तुझे असतील, त्यात पुन्हा पखवाज वादनाचा सराव असेल, कसं मॅनेज करते सगळं? मी सकाळी कॉलेजला जाते. सकाळी 6ची माझी बस आहे. इकडून डायरेक्ट पंधूरला आहे, त्यामुळे मी तीच पकडते. किती तरी वेळ लागतो इथून पंधूरला जायला? मला 1 तासाच्या बाहेर 1 तास 15 मिनिटं लागतातच. 7:15 7:30 पर्यंत मी कॉलेज जवळ पोहोचते. 8चं माझं कॉलेज. त्यानंतर 12:30ला मी सुटते. कॉलेज माझं 12:30ला सुटतं. त्यानंतर घरी यायला मला 2 वाजतात. 2 वाजता आले की आई जेवण तयार करूनच ठेवते. जेवण वगैरे झालं की माझं
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आई मला कामाला फोर्स करत नाही. बरोबर. किती म्हणते तुला काय करायचंय ते कर, घरात म्हणजे असं हे करू नको. बरोबर. त्यामुळे घरातली कामं करायचे हे एक टेन्शन नसतं डोक्याला. त्यानंतर आम्ही प्रॅक्टिसला बसतो. प्रॅक्टिस झाली की प्रॅक्टिस किती वेळ असते तुझी आता ही? 4 वाजता बसलो की 6-6:30 पर्यंत आम्ही प्रॅक्टिस करतो. म्हणजे आणि 2 तास जातात. हो. त्यानंतर 7 वाजता आम्ही कॉलेजच्या अभ्यासला बसले की मग अभ्यास कम्प्लीट होईपर्यंत बसते मी तिकडे. आणि जर नाटकं असली तर मी दुपारी कॉलेजमधून आल्यावरच अभ्यासाला बसते, अभ्यास कम्प्लीट करून घेते. मग मी प्रॅक्टिसला अशा घरातल्या प्रॅक्टिसला बसत नाही, कारण जायचं असतं प्रोग्रामला. मग प्रोग्रामवरून आल्यावर जरा झोपते आणि परत कॉलेजला सकाळी जायचं असतं, कॉलेजला जाते. पण प्रयोग असल्यानंतर आता प्रयोग जत्रेनंतर सुरू होतात खरं तर पूर्ण, आणि तो सीझनच तुमचा असतो चालू. त्यावेळी एक्झाम पण असतात. मग अभ्यास आणि ते प्रयोग ह्याला कसा तू वेळ देते? अभ्यास म्हणजे जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकवतात ना, तेव्हा मी ते नीट लक्ष देऊन ऐकते. कारण शिक्षकांनी शिकवलेलं जर नीट ऐकलं तर ते असं कोणीतरी म्हटलंय की एकदा डोक्यात बसलं की ते फिट राहतं. त्यामुळे त्यांनी जर शिकवलं तर आणि मला कळलं तर मी ते विसरत नाही सहजासहजी. आणि घरी येऊन मग मी पटकन ते ऐकून जाते. आणि तसंच जर प्रॅक्टिस करून म्हणजे वाचून वगैरे झालं की ते मग होतं. बरोबर. पण त्यानंतर कॉलेजमधून आल्यानंतर तुला दशावताराच्या सगळ्या प्रयोगानंतर पुन्हा जागरण होत असते, त्याचा तब्येतीवर पण परिणाम होतो. तुला असं काही जाणवलं का? तब्येतीवर परिणाम कधी झाला नाही, पण जागरण असली तर मी दुपारी येऊन झोपून काढते, मग अभ्यास नाही करत. बरोबर. पण भाविका, आता आपण बघितलं जसं काहीतरी वेगळं केल्यानंतर कौतुक करणारे असतात, कौतुकाची थाप पाठीवर मारणारे असतात, तसे अनेक असे पण अनुभव येतात आपल्याला की हे तू काय करतेयस? दशावतार हे काही मुलींचं नाहीये, पखवाज हे काही मुलींचं वाद्य नाहीये, किंवा तुला हे जमणारच नाही असं सुद्धा सांगणारे आपल्याला खूप मिळतात वेळोवेळी. तर तू ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं सांभाळतेस किंवा त्याकडे तू कसं दुर्लक्ष करते? जेव्हा मी असे अनुभव आले? हो, जेव्हा मी दशावतार वादन करत होते त्यावेळी पप्पांना खूप जण बोलले की ही दशावतार काय वाजवणार, दशावतार एक तर पुरुषांनाच जमत नाही तर ही मुलगी काय वाजवणार. त्याशिवाय हे दमदार वादन असतं, त्यामुळे तिची एनर्जी म्हणजे पुरणार नाही. त्यानंतर 3 तास काय एका जागेवर बसणार. त्यानंतर वादन झाल्यावर ना बऱ्याच लोकांनी कौतुक केलं, पण जे चूक काढणारे म्हणून होते ना त्यांनी एनर्जीवर तरी बोट धरलं, म्हणजे ताकद पुरत नाही. पण माझे सर सांगत होते मला होतं त्यापेक्षा अपेक्षेने पण तू जास्त चांगलं वाजवलंस. त्यामुळे आता अशा अनुभवांकडे दुर्लक्ष करायला सांगितलं आहे. त्यामुळे जास्त फॉलोअप मी म्हणजे माझ्या वडिलांना किंवा माझ्या सरांना वादन आवडलं की नाही हे वादन झाल्यावर मी त्यांना विचारते. मी माझ्या पप्पांना प्रश्न कायम असतो, म्हणजे नाटक आमचं संपलं, पप्पा आज कसं झालं, त्यांनी सांगितलं बरं झालं तर म्हणजे मला वाटतं की बरं झालं. त्यांनी सांगितलं आज जरा चुकलं तर मग कळतं की आज माझं चुकलं यायचं. पण तुझे वडील पण वाजवतात? वडील वाजवत नाहीत, पप्पांचे पप्पा वाजवायचे आणि पप्पा माझे काम करायचे. त्यांना काय आवड आहे? त्यांना कुठल्या याची आवड आहे वादनाची? ते वादन असं आवड नाही, पण संगीत घरात असल्यामुळे त्यांनाही वाटायचं की आपल्या पुढच्या पिढीने काहीतरी करावं म्हणून. पण पुढे आता तू काय ठरवलेस? या क्षेत्रातच तू काम करणार आहेस? त्यानंतर दशावतारामध्ये तू पुढे आणखीन काय वेगळे प्रयोग करू इच्छितेस? या क्षेत्राबद्दल सांगायचं झालं तर मला विशारद करायची आहे या क्षेत्रात, आणि आमच्या सरांची पण इच्छा आहे की त्यांच्या क्लासमधून मी विशारद व्हावं. आणि आता लास्ट टप्प्याला मी येऊन पोचले, माझी विशारद परीक्षा आता आहे. आणि दुसरी गोष्ट कॉलेजमध्ये सांगायचं झालं तर मला प्रोफेसर व्हायचं आहे. अरे वा. आणि आता BCom झाल्यावर मी MComला ॲडमिशन घेईन आणि ट्रेनिंगसाठी माझ्या सरांनी एक कॉलेज सुचवलंय, त्या कॉलेजला मी जाईन. खूप छान. म्हणजे आतापासूनच सगळ्या गोष्टी तू अगदी प्लॅन करून ठरवून टाकलेल्या आहेस, फक्त एक टप्पा पार करत आता पुढे जायचं आहे. खूप मस्त भाविका. या खरं तर गोष्टी आतापासून त्याचं नियोजन करणं फार गरजेचं असतं. ते तुझ्यामध्ये आहे आणि ते तू करतेस, त्यासाठी आधी तुझं कौतुक. पण आता शेवटचा प्रश्न, खरं तर अनेक मुली अशा आहेत ज्यांना असं काहीतरी वेगळं करायचं आहे, इतरांपेक्षा हटके करायचं आहे, पण त्या कधी कधी धाडस करत नाहीत, त्या थोडंसं मागे राहतात, मग कधी कधी लाज वाटणं पण असू शकतं. मग अशा मुलींना, शक्यतो गावातल्या मुलींना तू काय सांगशील, काय मार्गदर्शन करशील? सगळ्यात पहिलं म्हणजे आई वडिलांनी सपोर्ट केला पाहिजे. दुसरी गोष्ट लोक काय म्हणतात यापेक्षा आई वडील आपल्याला काय शिकवत आहे हे बघितलं पाहिजे.
तिसरी गोष्ट, जर एखादी गोष्ट आपल्याला जगावेगळी करायची असेल तर त्यासाठी सराव महत्त्वाचा आहे. सराव नाही तर माणूस काहीच साध्य करू शकत नाही. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला हे कंटाळवाणं वाटायचं. त्यावेळी पप्पा आमचे असे धरून धरून बसवायचे, आज बसा आज बसा. पण आता याची आवड निर्माण झाली आहे. आता त्यांना सांगावं लागत नाही की बसा म्हणून, आता आमचं आम्ही करू शकतो. त्यामुळे असं म्हणजे आई वडिलांनी पहिला सपोर्ट केला पाहिजे. ज्या वयात आम्हाला कळत नव्हतं त्या वयात त्यांनी आम्हाला शिकायला घालवलेलं. म्हणजे वाटायचं की बाकीची मुलं खेळत आहेत, आम्हालाही खेळायला जायला पाहिजे असं वाटायचं. पण आता कळतंय बाकीची मुलं कुठे आहेत आणि आम्ही कुठे जाऊन पोहोचलोय. बरोबर. ते त्यांच्यामुळेच झालं. त्यामुळे जर काही वेगळं करायचं असेल तर आई वडिलांनी पहिले सगळ्यात सपोर्ट केला पाहिजे, त्यांनी मदत केली पाहिजे. माझ्या आई वडिलांचं सांगायचं म्हणजे त्यांनी जग एवढं बोललं आम्हाला, पण त्यांनी कधी मला म्हणजे हे करू नकोस ते करू नकोस असलं काही सांगितलंच नाही. आम्ही जर रात्री नाटकाला जायचो ना, एकदम रात्र व्हायची यायला. आई ओरडायची, एवढ्या रात्री कशाला हे करता. पण मग आपणच सांगायची दुसऱ्या दिवशी नाटकाला तर पण सगळं घेतलंयच ना, तयारी करून चालली आहेस ना, आपणच सगळं परत करायची मॅनेज. तुला माहिती आहे भाविका, तुझी सगळ्यात मोठी जमेची बाजू काय आहे? तर ते तुझे आई वडील जे तुला सपोर्ट करतायत. अगदी तू काहीतरी वेगळं करतेस याचा त्यांना अभिमान आहे आणि तसाच तो अभिमान आम्हा सगळ्या सिंधुदुर्ग वासियांना देखील आहे. तू अशीच पुढे जात राहावी यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. तू आमच्याशी संवाद साधलास, आम्हाला वेळ दिलास त्याबद्दल तुझेही आभार आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. पण भाविका, आता जाता जाता आम्हाला तुझ्या आवडीचा एखादा पखवाज वादनातला प्रकार नक्की ऐकायला आवडेल. मी तुम्हाला सरस्वती पुराण म्हणून दाखवते. मला सरस्वती पुराण आवडतो. पहिल्यांदा मी म्हणून दाखवते, नंतर तो कसा वाजवतात हेही दाखवते. जयती जय मातु सरस्वती, चम चम चंद्र मुकुट सोहत अति कर बांधे स्तुर विनय करतले मृदुंग गद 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 गनदा बीन पाणी धारे बीन पाणी धारे बीन पाणी धारे. वाह, खूप मस्त भाविका. आजचा दिवस तर आमचा एकदम स्पेशल झालेला आहे भाविकामुळे. पुन्हा एकदा भाविका खूप खूप धन्यवाद या सगळ्यासाठी आणि अशीच पुढे जात राहा, सिंधुदुर्गचं नाव मोठं कर. थँक्यू. तर ही आहे भाविका खानोलकर, दशावतारातली पहिली पखवाज महिला वादक. शिक्षण आणि आवड दोन्ही सांभाळत ती रसिकांची मन जिंकतीये, दशावताराची सेवा करतीये. पुरुषी वर्चस्व असलेल्या कलेत ती स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे आणि आता ती बनली आहे अनेक मुलींची रोल मॉडेल. भाविकाच्या या कार्याला सलाम. तिचा संघर्ष तिला अधिक कणखर करणारा, तिची जिद्द संकटांनाही माघारी फिरवणारे, तिचे परिश्रम ध्येयपूर्तीसाठी झपाटून टाकणारे, तिची स्वप्न आकाशाला गवसणी घालणारी, तिचं अस्तित्व सर्वार्थानं वेगळं ठरवणारं, तिची कहाणी तिच्या यशाची. नवरात्रीनिमित्त कोकण साद लाईव्हचा खास शो तू चाल पुढं.